नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या YouTube चॅनल स्वॅग क्रिएशन अँड मध्ये. तर आज मी तुम्हाला अशा प्रकारचे ट्रेंडिंग कार्टून आर्ट्स कशा प्रकारे आपण बनवू शकतो ते देखील आपल्या फोनमध्ये, तर मी ते आज तुम्हाला सांगणार आहे. तो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर नक्की ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलवर न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विदाउट वेस्टिंग एनी मोर टाइम गाइस, लेट्स गेट स्टार्टेड. You're a superhero. तर मित्रांनो, तुम्हाला याकरता 3 ॲप्लिकेशनची आवश्यकता आहे. तर तिन्ही ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर अगदी मोफत पाहायला मिळतील. तर तुम्हाला अगदी प्ले स्टोअरवर जाऊन टायपिंग वगैरे करून डाउनलोड करायचा कंटाळा आला असेल तर मी सगळ्या ॲपची डाउनलोडिंग लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तर नक्की चेकआउट करा. तर मित्रांनो, जो ॲप्लिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम लागणार आहे तर त्याचं नाव आहे टून ॲप. हा तुम्हाला प्ले स्टोअरवरती पाहायला मिळेल. तर मी ओपन करून घेतो टून ॲप. टून ओपन करून झाल्यानंतर तुम्हाला पिक्चर सिलेक्ट करून घ्यायचा आहे जो तुम्हाला जसं कार्टून फेस हवा असेल. मी ते सिलेक्ट करून घेतो आणि ओके लागतो. तर माझं कार्टून ॲप तयार झालेलं आहे. तर इथे मी नॉर्मल मोडलाच ठेवून अप्लाय करतो आणि इथे सेव. तर त्यानंतर तुम्हाला सेकंड ॲप्लिकेशनची आवश्यकता लागेल. तर त्याचं नाव आहे बॅकग्राऊंड इरेजर. तर बॅकग्राऊंड इरेजर ओपन करून घ्यायचं आहे. लोड फोटोवर जायचं आहे. तुमचा फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे, तोच आत्ताचा. विदाउट क्रॉप न करता डन करायचं आहे आणि इथे ते ऑटो टूल आहे, त्या ऑटो टूलवर जायचं आहे आणि व्हाईट कलरला पिक करून सिलेक्ट करून टाकायचं आहे. त्यानंतर तुमचे क्लोथ्स वगैरे असते ते रिमूव्ह करून घ्यायचे सर्व. इथे मॅन्युअलला क्लिक करायचं आहे. साईज ॲडजस्ट करून फक्त तुमचा फेशियल म्हणजे तुमच्या मानेपर्यंतचं एरिया फक्त ठेवायचा आहे, बाकी सर्व तुम्ही इरेज करून टाकायचं आहे. तर ओके डन. तिथून डन करतो. त्यानंतर ते स्मूथ आहे, तिथून सेकंड नंबर चूज करायचा आणि सेव्ह करायचं. तर यानंतर तुम्हाला पिक्सार्ट ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. पिक्सार्ट ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सार्टला गेल्यानंतर तुम्हाला क्रिएट अ फोटोला जाऊन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही असे तयार रेडी बॅकग्राऊंड तुमच्यासाठी दिलेले आहेत. तर तिथे जाऊन तुम्ही ते सिम्पली डाउनलोड करू शकता. तर तिथे जाऊन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जो हवा आहे, तो आवडतो तो चूज करा. तर मी एक्झाम्पल म्हणून हा चूज करतो. हा चूज केल्यानंतर खाली नंतर ॲड फोटोवर जायचं आणि तुम्ही जो इरेज केलेलं हेड होतं ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ते प्रॉपर तुम्ही तुमच्या त्या आर्टवरती ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. थोडं मोठं ठेवलात तर चांगलं व्यवस्थित प्रॉपर दिसेल. त्यानंतर सिलेक्ट करून इरेजरला जायचं आहे. इरेजरला जाऊन इरेजरची हार्डनेस थोडी कमी ठेवून साईज थोडी वाढवून नेकच्या खालचा भाग आहे तो इरेज करून टाकायचा एकदम प्रॉपर प्रकारे. तर ओके डन. त्यानंतर फेशियलवर क्लिक करून ॲडजस्टला जाऊन तुम्ही फेशियलचा आणि त्या बॉडीचा कलर ॲडजस्ट करून एक सिमिलर आणून घ्यायचा आहे. त्यानंतर हायलाईट्स असतील, शॅडोज असतील, ते व्यवस्थित प्रॉपररित्या ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर जर तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही कोणत्याही प्रकारचं टेक्स्ट इथे ॲड करू शकता. जर फॉर एक्झाम्पल म्हणून ब्राऊन मुंडे ॲड करतो, तर मी ते ब्राऊन मुंडे ॲड केलेलं आहे. तर इथून तुम्ही कोणती तुम्हाला पाहिजे असेल ती टेक्स्ट स्टाईल निवडू शकता. इथे पाहू शकता तुम्ही इझिली कलर वगैरे चेंज करू शकता. तर मी इथे एक एक्झाम्पल म्हणून ब्लॅक घेतो. तर क्लिक करा. तर अशा प्रकारे तुम्ही इझिली तुमचं कार्टून आर्ट बनवू शकता. तर सेव्ह करण्याकरिता ड्रॉ टूलला जाऊन 3 डॉट्सवर क्लिक करून सेव्ह इमेज करून घ्या. तो इझिली तुमचा फोटो हाय क्वालिटीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे इझिली तुमचं ट्रेंडिंग कार्टून आर्ट वर्क तयार करू शकता. आय होप गाइस तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. तर अशा प्रकारे तुम्ही ट्रेंडिंग कार्टून आर्ट्स तयार करू शकता. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. माझ्या चॅनलवर न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या इंस्टाग्राम हँडल दिसत असेल तर जाऊन फॉलो करायला विसरू नका. सो पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, एडिटिंग करत राहा, and follow your passion.